Hi, welcome back inside Academy once again. I am Mr. Avhad, sir. Welcome in my YouTube channel, English for You. Friends, today we are going to learn about a 9 English poem 1.3. The name of the poem is Hope is the Thing with Feathers. It's very interesting, optimistic poem written by a famous American poetess, Emily Dickinson. Hope is indicate a small bird. Means this poem is an optimism. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वी या वर्गातील होप इज द थिंग्स विथ फिदर ही पोएम अभ्यासणार आहोत. कवयित्री एमिली डिकिन्सन यांनी एक आशारूपी, होप म्हणजे आशारूपी पक्षी, संकटाचा कशा पद्धतीने तो स्ट्रगल करू शकतो याचं वर्णन या पोएम मध्ये केलेलं आहे. Today we learn about 9th English poem 1.3. The name of the poem is Hope is the Thing with Feathers, written by Emily Dickinson as a famous American poetess. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वी या वर्गातील होप इज द थिंग्स विथ फेदर्स या एमिली डिकिन्सन यांची अतिशय सुंदर अशा प्रकारची एक ही पोएम आहे की जी ऑप्टिमिस्टिक, आशावादी आहे. इट इज रिटन बाय ऑप्टिमिस्टिक, व्हेरी इंटरेस्टिंग पोएम. होप म्हणजे आपण त्याला म्हणतो की आशा. हिअर होप मीन्स अ स्मॉल बर्ड. फर्स्ट ऑल ऑफ यू रीड दिस पोएम. होप इज द थिंग विथ फेदर्स that perches in the soul and sings the tune without the words and never stop at all, and sweetest in the gale is heard, and sore must be the storm that could abide the little bird that kept so many warm. I have heard it in the chilliest land and on the strongest sea, yet never its extremity It as a crumb of me by Emily Dickinson. आशारूपी पक्षी या उद्देशून कवीने या ठिकाणी आपल्याला ही कविता दिलेली आहे. याचा आता लाईन बाय लाईन जी मिनिंग आहे ते आपण पाहणार आहोत. होप इज द थिंग्स विथ फेदर्स दॅट परचेस इन द साऊल अँड सिंग द ट्यून विदाउट द वर्ड्स अँड नेवर स्टॉप्स ॲट ऑल. कवयित्री या ठिकाणी सांगते होप इज द थिंग्स विथ फिदर, म्हणजे एखादा पक्षी जसा फांदीवर विसावतो तसा हा आशारूपी पक्षी जो आहे दॅट परचेस इन द साऊल, तो आपल्या मनामध्ये वास करतो, आपल्या मनामध्ये राहतो. अँड सिंग द ट्यून विदाउट द वर्ड, जो आपल्या शरीरातील आत्म्यासारखा हा आशारूपी पक्षी आयुष्यभर काय करतो. अँड नेवर स्टॉप ॲट ऑल, आयुष्यभर आपल्यासोबत राहतो, आपल्यातील सकारात्मक जी ऊर्जा आहे ती निर्माण करतो. म्हणजे हा आशारूपी पक्षी आपल्या मनामध्ये कशा पद्धतीने बसतो, हा होप ॲज अ बर्ड, एक पक्षीरूपी हा जो पक्षी आहे तो मनामध्ये बसतो असं कविते आपल्याला सांगतात. नेक्स्ट सेकंड स्टँजामध्ये अँड स्वीटेस्ट इन द गेल इज हर्ड. गेल मीन्स स्ट्रॉंग विंड, जोराचे वारे असतात. हा एक वाऱ्याचा टाईप्स ऑफ विंड. काय सांगते कवयित्री, वादळ वारे यामध्ये सुद्धा हा आशारूपी जो पक्षी आहे तो काय करतो रे, अखंडपणे जे आपलं गाणं आहे, सुमधुर गीत आहे ते गात तो असतो. अँड सोर मस्ट बी द स्टॉर्म, त्याचं जे मधुर गाणं असतं ते कोणताही वादळ वाऱ्यामध्ये सुद्धा न अडखळता हा पक्षी जो आहे तो आपल्या मनावर कोणताही परिणाम न होऊ देता त्याचं मधुर गीत गाण्याचा कार्यक्रम तो चालू ठेवत असतो. त्याला दुःख असू द्या, काही असू द्या, तरी तो गात असतो. तसंच आपल्या माणसाचं सुद्धा असतं. किती मनामध्ये दुःख असू द्या, आपण सुद्धा त्या संकटाचा सामना, कारण आपल्याकडे होप आहे, आशा आहे. आजचा दिवस वाईट गेला तर उद्याचा दिवस नक्कीच चांगला जाणार आहे, हे आपल्याकडे होप आहे, आशा आहे.
नेक्स्ट लाईनमध्ये पहा, दॅट कुड अबॅश द लिटल बर्ड दॅट केप सो मेनी वॉर्म. मग तो आशारूपी पक्षी जो आहे, संकटाच्या काळात त्याचं मधुर गीतसुद्धा आपल्याला प्रोत्साहन देतं, प्रेरणा देतं. तो पक्षी गोंधळून जात नाही. अबॅचचं मिनिंग साईडला आहे. मेक अनएजी मेक इट कीप क्वाईट, म्हणजे गोंधळून जाणे. न गोंधळता न डगमगता तो पक्षी त्याचं गीत आहे सुख दुःखामध्ये गातो. तशाच पद्धतीने जे ह्युमन आहेत, मानवी आहेत, मानवी जीवनसुद्धा अशाच प्रकारचं आहे. कितीही संकट येऊ द्या तरीसुद्धा आपण त्यातून आशारूपी पक्षाप्रमाणे चांगला जो मार्ग आहे तो आपल्याला त्यामधून घ्यायचा आहे. लास्ट स्टँजा. आय हॅव हर्ड इट इन द चिलेस्ट लँड अँड ऑन द स्ट्रेंजेस्ट सी. अनोळखा समुद्र असो किंवा कोणत्याही अडचणीचं ठिकाण असो, आपल्या मनामधील आशारूपी पक्षी आहे, कोणत्याही फळाची अपेक्षा धरत नाही. चिलेस्ट लँड म्हणजे अवघड परिस्थिती, कितीही अवघड प्रसंग असू द्या. स्ट्रेंजेस म्हणजे कितीही अनोळखी ठिकाण असू द्या, कोणताही समुद्र असू द्या, त्या ठिकाणी म्हणजे कोणतीही परिस्थिती आपल्यावर जरी आली तरी त्या संकटाचा सामना आपण करायला पाहिजे. ही होप आपल्याकडं आहे. यट नेवर इट एक्स्ट्रीमिटी इट आस्क अ क्रम ऑफ मी. आणि त्या कोणत्याही फळाची अपेक्षा न धरता अखंडपणे आपले सुमधुर गीत जे आहे ते गुणगुणायचं असतं. कोणत्याही फळाची अपेक्षा परत करायची नाही. आणि अपेक्षा जर ठेवली की अपेक्षा भंग होत असतो. त्यामुळे कोणताही आपल्याला ती गोष्ट परत मिळेल, त्यामुळे अशा याच्यात राहायचं नसतं. अशा उमेद कोणत्याही संकटाचा सामना करून त्यांना दूर ठेवून आपल्या मनामध्ये सकारात्मक जी भावना आहे ती निर्माण करून आपलं जीवन आहे ते आनंदाने फुलवायचं असतं. अशा पद्धतीने कवयित्री एमिली डिकिन्सन यांनी होप इज द थिंग्स विथ फिदर म्हणजे एक स्मॉल बर्ड या पक्षाला आशारूपी पक्षी याचा उल्लेख करून ही कविता आपल्याला पोयम याचे मिनिंग दिलेलं आहे. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. गुड बाय.